नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे करंट अड्डा मराठी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण डिस्कस करणार आहोत 5 नोव्हेंबर 2020च्या चालू घडामोडी आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही जीएसचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील आपण इथे कव्हर करून घेतोय. तर बघा, डेली लेक्चर्समध्ये आपण जे काही करंट इश्यूज डिस्कस करतोय ते तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण असे आहेत. तर ते नोट डाऊन करून घेत चला, कारण त्याचा तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. तर बघा, आजच्या लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी 7 वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होतंय तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी आजचा तुमच्यासाठीचा प्रश्न काय आहे ते पाहूयात. नुकतेच कोणत्या राज्य सरकारने फटाके आणि फटाके विक्रीवर बंदी घातली आहे असं तुम्हाला विचारलंय. बघा, हा जो प्रश्न आहे तो प्रिव्हियस लेक्चरवरती आधारित आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर तुम्हाला माहिती आहे ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. आजच्या सेशनमधला आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. अलीकडे न्यूझीलंडच्या मंत्रिमंडळात भारतीय वंशाच्या पहिल्या महिला मंत्री कोण बनल्या आहेत असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4 प्रियांका राधाकृष्णन. या न्यूझीलंडच्या मंत्रिमंडळात पहिल्या भारतीय वंशाच्या महिला मंत्री आहेत, त्या बनलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि ह्या ज्या इमेजमध्ये तुम्हाला दिसत आहेत त्या आहेत प्रियांका राधाकृष्णन. बघा, अलीकडेच न्यूझीलंडच्या दुसऱ्यांदा पंतप्रधान बनलेल्या आहेत जेसिंडा अर्डन आणि यांच्याच कॅबिनेटमध्ये 5 नव्या मंत्र्यांना सामील करण्यात आलेला आहे, ज्याच्यापैकी एक आहेत प्रियांका राधाकृष्णन आणि ह्या मूळच्या केरळच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. बघा, ह्या आता विविधता आणि जाती समुदायाच्या मंत्री म्हणून यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. आता बघा, न्यूझीलंडच्या मंत्रिमंडळात यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर न्यूझीलंडची जी राजधानी आहे ते आहे विलिंग्टन आणि चलन आहे तिथलं न्यूझीलंड डॉलर. तर बघा, न्यूझीलंडबद्दल जर करंट अपडेट बघायचं झाला तर अलीकडेच जगातील 8वं महाद्वीप जे आहे ते शोधण्यात आलेलं आहे किंवा शोधलं गेलेलं आहे, ज्याचं नाव आहे जेलेंडिया. आणि हे जे महाद्वीप आहे ते न्यूझीलंडच्या अगदी जवळ आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, इथे पहिले भारतीय वंशाचे जे काय आहे इथे डिस्कस करण्यात येत आहे. तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, प्रीतम सिंग हे जे आहेत ते सिंगापूर कॅबिनेटमध्ये पहिले भारतीय वंशाचे विपक्ष नेता म्हणून निवडले गेलेले आहेत. त्याच्यानंतर बघा, प्रीती पटेल या गेल्या वर्षी ब्रिटन कॅबिनेटमध्ये गृहमंत्री यांना पद मिळालेलं आहे. त्याचबरोबर सीमा वर्मा ज्या आहेत त्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या व्हाईट हाऊसमधील टास्क फोर्समध्ये, कोरोनासाठी एक टास्क फोर्स गठीत केलेला होता, या टास्क फोर्समध्ये यांना सामील करण्यात आलेलं होतं. तर या क्वेश्चनशी रिलेटेड एवढे इम्पॉर्टंट पॉईंट आहेत विद्यार्थी मित्रांनो, जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिल्या सौर ऊर्जेवर चालणाऱ्या मिनी ट्रेनचं उद्घाटन कोणत्या राज्यात केलं आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 4 केरळ. केरळमध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, केरळचे जे मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन यांनी व्हॅली ऑफ टुरिस्ट विलेज आहे या ठिकाणी भारतातील पहिलं सौर ऊर्जेवर चालणारं मिनी ट्रेनचं जे आहे ते उद्घाटन केलेलं आहे. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4 केरळ. आपलं नेक्स्ट क्वेश्चन काय ते पाहूयात. नुकतेच कायदा करून मास्क अनिवार्य करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, कोरोनावरती अजून देखील वॅक्सिन निघालेलं नाहीये, तर मास्क घालणे हाच त्याच्यावरचा एक उपाय आहे. आणि देशातील असं पहिलं राज्य आहे राजस्थान, ज्याने कायदा करून मास्क अनिवार्य केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1 राजस्थान. बघा, राजस्थानमधील जोधपूर जे आहे या ठिकाणी नो मास्क नो सर्व्हिस ही पॉलिसी देखील अपनवलेली आहे आणि अशाच प्रकारची पॉलिसी जी आहे ती बांगलादेशने देखील राबवलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, इथे देशातील पहिल्या राज्यांबद्दल चर्चा चालू आहे. तर बघा, राजस्थान हे राज्य आहे ते जैव इंधन नीती किंवा ज्याला आपण बायोफ्युएल पॉलिसी म्हणतो, हे लागू करणारं देशातील पहिलं राज्य आहे. त्याचबरोबर बघा, महाराष्ट्र हे मास्कच्या किमती फिक्स करणारं पहिलं राज्य आहे. त्याच्यानंतर आसाम दिलेला आहे. तर बघा, अलीकडेच आपण एक क्वेश्चन कव्हर केलेला आहे. आसामच्या लोकसेवा आयोगाच्या ज्या काही एक्झाम आहेत त्याच्यामध्ये ट्रान्सजेंडरना सामील करण्यात आलेलं आहे आणि असं करणारं हे देशातील पहिलं राज्य आहे. आणि त्याचबरोबर केरळ हा ऑप्शन दिलेला आहे आपल्याला. तर बघा, केरळ हे भाजीपाला दर निश्चित करणारं देशातील पहिलं राज्य बनलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर एवढे पॉईंट इम्पॉर्टंट आहेत या क्वेश्चनशी रिलेटेड, जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमध्ये आपण जे काही करंट इश्यूज डिस्कस करतोय किंवा जेवढा काही इम्पॉर्टंट फॅक्ट्स वाचतोय
तर त्या जर तुम्हाला इम्पॉर्टंट वाटत असतील किंवा याचाच तुमच्या स्टडीमध्ये तुम्हाला यूज होत असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे ते पाहूयात. अलीकडे गोनी या चक्रीवादळामुळे कोणता देश मोठ्या प्रमाणात प्रभावित झाला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1 फिलिपाईन्स. बघा फिलिपाईन्समध्ये अलीकडेच एक चक्रीवादळ आलेलं आहे ज्याचं नाव गोनी असं ठेवण्यात आलेलं आहे आणि या चक्रीवादळामुळे फिलिपाईन्स देश जो आहे तो मोठ्या प्रमाणात प्रभावित झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे चक्रीवादळाचा विषय आलेला आहे आणि हा जो टॉपिक आहे तो जॉग्राफिकल दृष्ट्या इम्पॉर्टंट आहे. याच्यावरती बरेच वेळेला परीक्षेला प्रश्न विचारले जातात. तर आता आपण इथे मॅपमध्ये थोडं समजून घेऊया चक्रीवादळाविषयी. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की हे जे वादळ आहे ते फिलिपाईन्समध्ये आलेलं आहे आणि हे इथे फिलिपाईन्स तुम्हाला मॅपमध्ये पाहू शकता. इकडे समवट फिलिपाईन्स आहे, त्याच्यानंतर इकडे चीनचा रिजन आहे आणि इकडे जपानचा रिजन आहे विद्यार्थी मित्रांनो. तर या तिन्ही रिजनमध्ये जेव्हा एखादं चक्रीवादळ येतं तेव्हा त्या वादळांना टायफून असं म्हटलं जातं. तर बघा या वादळाला देखील गोनी टायफून असं नाव देण्यात आलेलं आहे. तर बघा इकडे तुम्हाला हा जो दिसतोय तो इक्वेटर रिजन आहे, म्हणजेच विषुववृत्तीय भाग आहे, ज्याच्यावरती नॉर्दर्न हेमिस्फिअर म्हणजे ज्याला आपण उत्तर गोलार्ध म्हणतो आणि खाली सदर्न हेमिस्फिअर आहे ज्याला आपण दक्षिण गोलार्ध म्हणतो. तर बघा हे जे टायफून आलेलं आहे ते अँटी क्लॉकवाईज म्हणजेच घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरणारं आहे. जेव्हा नॉर्दर्न हेमिस्फिअरमध्ये एखादं वादळ येतंय उत्तर गोलार्धामध्ये तर ते घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरतं विद्यार्थी मित्रांनो, आणि जेव्हा दक्षिण गोलार्धामध्ये एखादं वादळ येतंय ते घड्याळाच्या दिशेनं फिरतं. त्याच्यानंतर बघा आता आपण पाहिलं की चीन, जपान आणि फिलिपाईन्समध्ये येणाऱ्या वादळांना टायफून म्हणतात. तर इकडे आपला भारत देश आहे आणि भारत आणि भारताच्या शेजारील जे काही देश आहेत या देशांमध्ये जर एखादं वादळ आलं तर त्याला चक्रीवादळ असं म्हणतात. तर अलीकडेच निसर्ग आणि अम्फान हे चक्रीवादळ जे आहेत दोन ती चर्चेमध्ये होती. अम्फानबद्दल बरेच वेळेला न्यूजमध्ये देखील दाखवलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा ऑस्ट्रेलियामध्ये येणाऱ्या चक्रीवादळांना विली वादळ म्हणतात आणि त्याच्याबरोबरच उत्तर अमेरिकेमध्ये जे काही वादळ येतात त्याला टोरांडो असं म्हणतात आणि दक्षिण अमेरिकेमध्ये जे काही वादळ येतात त्याला हरिकेन असं म्हणतात. तर हे एवढे इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत किंवा एवढे इम्पॉर्टंट वादळांबद्दल इन्फॉर्मेशन आहे जी तुम्ही नोट डाऊन करून स्टार मार्क करून घ्या, कारण ही बरेच वेळेला परीक्षेला विचारली जाते विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच TN कृष्णन यांचे निधन झाले, ते कोण होते असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2 व्हायोलिन वादक. बघा TN कृष्णन हे एक व्हायोलिन वादक होते ज्यांचं आत्ता नुकतंच निधन झालेलं आहे. तर त्यांना पद्मभूषण, पद्मविभूषण आणि संगीत कलानिधी या अवॉर्ड्सनी सन्मानित करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच सार्वजनिक क्षेत्रातील पॉवर ग्रिड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने संचालक म्हणून कोणाची नेमणूक केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1 अभय चौधरी यांना सार्वजनिक क्षेत्रातील पॉवर ग्रिड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने संचालक म्हणून नेमणूक केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा पॉवर ग्रिड कॉर्पोरेशन ही एक महारत्न कंपनी आहे आणि अशा भारतामध्ये 10 महारत्न कंपनी आहेत ज्यांचे नावं तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, कारण ती परीक्षेच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट आहेत. तर आता त्या 10 महारत्न कंपनीज कोणत्या आहेत ते पाहूयात. बघा पहिली तर आहे नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन म्हणजेच NTPC, त्याच्यानंतर ऑइल अँड नॅचरल गॅस कॉर्पोरेशन ONGC, स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेड म्हणजेच ज्याला आपण सेल म्हणतो, तर 4th वन आहे भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड भेल, इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड IOCL, तर हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड HPCL, त्याच्यानंतर बघा कोल इंडिया लिमिटेड CIL, गॅस अथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेड गेल, भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड BPCL, तर पॉवर ग्रिड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया ज्यालाच पॉवर ग्रिड असं म्हणतो. तर ह्या इम्पॉर्टंट 10 महारत्न कंपनी आहेत ज्या तुम्ही नोट डाऊन करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन काय ते पाहूयात. अलीकडे भारत पाक सीमेवर कोणत्या राज्यात 8000 मेगावॅट नूतनीकरण योग्य ऊर्जा पार्क सुरू होणार आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4 राजस्थान. राजस्थान या राज्यामध्ये 8000 मेगावॅट नूतनीकरण योग्य ऊर्जा पार्क ज्यालाच आपण रिन्युएबल एनर्जी पॉवर असं म्हणतो, या पार्कची स्थापना करण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या पार्कच्या स्थापनेसाठी NTPC म्हणजेच नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन बरोबर करार करण्यात आलेला आहे.
तर बघा राजस्थान या राज्यामध्ये हा सुरू करण्यात येत आहे आणि हे आहे मॅपमध्ये राजस्थान, ज्याच्या शेजारील राज्य बघा पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, गुजरात आणि इकडे पाकिस्तान या देशाची सीमा आहे. त्याच्यानंतर बघा राजस्थानला राज्याचा दर्जा मिळाला 1949ला. तर राजधानी जयपूर ही आहे. राज्यपाल बघा श्री कलराज मिश्रा आहेत, तर मुख्यमंत्री आहेत श्री अशोक गेहलोत, जे की काँग्रेसचे मेंबर आहेत. बघा विधानसभेमध्ये 200, लोकसभेमध्ये 25, तर राज्यसभेमध्ये 10 मेंबर्स आहेत राजस्थानचे. आणि HDI नुसार 29वा क्रमांक लागतो राजस्थानचा. त्याच यादीत केरळ पहिला आहे, बिहार 36वा म्हणजे लास्टच्या नंबरवरती आहे. तर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्र 15व्या क्रमांकावरती येतो. बघा 66.01% इतका राजस्थानचा साक्षरता दर आहे. तर लिंग गुणोत्तर आहे 928 दर हजारी पुरुषांपाठीमागे. प्रमुख नृत्य प्रकार बघा घुमर हा आहे. आणि क्षेत्रफळाच्या बाबतीत बघा राजस्थानचा पहिला क्रमांक लागतो भारतामध्ये. 2 नंबरवरती मध्य प्रदेश तर 3 नंबरवरती महाराष्ट्र आहे. लोकसंख्येच्या बाबतीत 7वा लागतोय. बघा राष्ट्रीय उद्याने जर बघायची झाली तर रणथंबोर राष्ट्रीय उद्यान, सवाई माधवपूर राष्ट्रीय उद्यान, सारिस्का राष्ट्रीय उद्यान, केवलादेव राष्ट्रीय उद्यान आणि डेझर्ट राष्ट्रीय उद्यान खूप महत्त्वाची आहेत ही राष्ट्रीय उद्यान, ज्याला तुम्ही स्टार मार्क करून ठेवा. त्याच्यानंतर बघा व्याघ्र प्रकल्प, सारिस्का व्याघ्र प्रकल्प आणि मुकांद्रा व्याघ्र प्रकल्प हे प्रमुख व्याघ्र प्रकल्प आहेत राजस्थानमधील. त्याच्यानंतर चंबळ, बनास, सरस्वती आणि लुनी ह्या प्रमुख नद्या आहेत. तर बघा इंदिरा गांधी कालवा हा जो कालवा आहे तो राजस्थान, पंजाब, हरियाणा या राज्यांमध्ये आहे, ज्याची लांबी 650 किलोमीटर इतकी आहे. आणि राजस्थानमधील थंड हवेचं ठिकाण जर बघायचं झालं तर ते आहे माउंट आबू. तर आजच्या सेशनमधील आपला लास्टचा क्वेश्चन काय ते पाहूयात. अलीकडेच मुंबई पोर्ट ट्रस्टचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक झाली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3 राजीव जलोटा. बघा राजीव जलोटा यांची मुंबई पोर्ट ट्रस्टचे नवीन अध्यक्ष म्हणून नुकतीच नेमणूक करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो कालच्या लेक्चरमध्ये आपण राज्य आणि त्यांचे प्रमुख नृत्य प्रकार पाहिलेले आहेत. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण आवश्यक परवाना उद्योग पाहणार आहोत. बघा याच्यावरती तुम्हाला परीक्षेला प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो. तुम्हाला परीक्षेला ऑप्शन दिलेले असतील आणि याच्यापैकी कोणता परवानाधारक उद्योग आहे किंवा कोणता परवानाधारक उद्योग नाही आहे असं तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर असे महत्त्वाचे 5 परवानाधारक उद्योग आहेत, तर ते कोणते आहेत पाहूयात. बघा सिगारेट व इतर पर्यायी वस्तू, त्याच्यानंतर मद्यर्क पेयाचे उत्पादन फॉर एक्झाम्पल अल्कोहोल, त्याच्यानंतर काही ठराविक घातक रसायने म्हणजेच HCl किंवा ॲसिडसारखी जी काही रसायने आहेत त्यांच्यासाठी, त्याच्यानंतर औद्योगिक स्फोटके आणि इलेक्ट्रिक एरोस्पेस आणि सर्व प्रकारचे संरक्षण साधने आहेत. ही महत्त्वाची 5 परवाना आवश्यक उद्योग आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. मेसूत येल्माज यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या देशाचे माजी पंतप्रधान होते असं तुम्हाला विचारलेलं आहे. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3 तुर्की. मेसूत येल्माज जे आहेत ते तुर्कीचे माजी पंतप्रधान होते, ज्यांचं आता नुकतंच निधन झालेलं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो आजचं आपलं लेक्चर इथेच संपत आहे. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. त्याचबरोबर तुम्हाला करंट अफेअर्सशी रिलेटेड किंवा लेक्चरशी रिलेटेड काहीही क्वेरीज असल्या तर त्या देखील कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणताही अपडेट तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.